हॅलो एव्हरीवन. लास्ट लेक्चरमध्ये आपण स्क्यूनेस कर्टोसिस वगैरे हे बेसिक जे टॉपिक्स होते ते आपण बघितले होते. एकदा रिवाइज करूया आणि त्याच्यानंतर पुढचे टॉपिक्स आपण कंटिन्यू करूया. ओके. आता सेंट्रल मुवमेंट बघितलं. सेंट्रल मुवमेंट म्हणजे काय होता की सेंट्रल मुवमेंट ऑफ द व्हेरिएबल एक्स अबाउट द मीन ऑफ डिस्ट्रीब्युशन इज डिनोटेड बाय म्यू आर. आणि म्यू आरचा फॉर्म्युला काय होता? 1/n समेशन ऑफ एक्स आय मायनस एक्स बार विदाउट फ्रिक्वेन्सीसाठीचा हा फॉर्म्युला होता. ओके. विथ फ्रिक्वेन्सीसाठी आपल्याला काय करावं होतं की फ्रिक्वेन्सीने मल्टिप्लाय करावं लागत होतं. मीन्स काय करत होतं? म्यू आरचा फॉर्म्युला होता 1/n समेशन ऑफ एफ आय इन ब्रॅकेट एक्स आय मायनस एक्स बार. ओके. मोमेंट अबाउट द मीन. Okay, where your n is equal to how much? Summation of fi means your summation of your frequencies. त्याच्यानंतर रॉ मोमेंट अबाउट द ओरिजिन आपण बघितलं होतं, ज्याला आपण रॉ मोमेंट बोलतो, राईट ना. मोमेंट अबाउट द ओरिजिन. ओके. त्याचा फॉर्म्युला आपल्याला काय मिळाला होता? म्यू आर इज इक्वल टू समेशन ऑफ एक्स आय रेस टू द पॉवर आर, where your variable x is a discrete. When your variable x is discrete, then that time आपण फॉर्म्युला यूज करतो समेशन ऑफ एक्स आय रेस टू द पॉवर आर. ओके. त्याच्यानंतर फॉर युअर कंटिन्युअस व्हेरिएबल, इफ युअर एक्स इज कंटिन्युअस, देन दॅट टाइम तुमचा फॉर्म्युला काय होता? म्यू आरचा म्यू आर इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ मायनस इन्फिनिटी टू इन्फिनिटी एक्स आर एक्स रेस टू आर इंटू एफ एक्स डी एक्स. ओके. तर हा आपला जो फॉर्म्युला होतो तो आपला रॉ मोमेंट साठीचा होता. त्याच्यानंतर आपण बघितलं की रिलेशन्स बिटवीन रॉ मोमेंट अँड युअर सेंट्रल मुवमेंट. ओके. रॉ मुवमेंट आणि सेंट्रल मुवमेंट मध्ये फॉर्म्युलीज आपण बघितलेले आणि इन जनरल जो आपला फॉर्म्युला होता तो ह्या ठिकाणी आपल्याला या दिलेला आहे. काय फॉर्म्युला होता? म्यू आर इज इक्वल टू समेशन ऑफ आय इज इक्वल टू 0 टू आर in bracket r to the base I in another bracket -1 raised to the power r minus I into mu I to the power 1 and in another bracket mu 1 dash raised to the power n minus I. Okay, this is your formula for relation between raw moment and central moments, where your mu1 is equal to 0 and mu2 is equal to आपल्याला mu2 पासून सर्व आपल्याला हे फॉर्म्युले यूज करावे लागतात. ओके. याच्यावरती आपण काही क्वेश्चन सुद्धा सॉल्व्ह करून बघितले ते. ओके. नेक्स्ट आपण पॉइंट बघित होता की व्हॉट इज मीन बाय स्क्यूनेस. आता स्क्यूनेस जो आपला टॉपिक आहे, स्क्यूनेस मीन्स व्हॉट? लॅक ऑफ सिमेट्री, राईट ना. त्याच्यानंतर आपण काय बोललो होतो स्क्यूनेस मध्ये? बीटा 1 इज इक्वल टू काय फॉर्म्युला मिळाला होता आपल्याला की मीन मायनस मोड डिवाइडेड बाय 6 और 3 इंटू मीन मायनस मीडियन डिवाइडेड बाय 6. ओके. आणि बीटा 1 ची जी व्हॅल्यू आहे ती प्लस और मायनस 3च्या इन बिटवीन लाई करत होती. ओके. मीन्स तुमची जो बीटा 1 आहे तो -3 टू +3 एवढेच रेंज मध्ये आपल्याला स्क्यूनेस हा मिळणार आहे. ओके. त्याच्यानंतर मेजर्स ऑफ स्क्यूनेस बेस्ड ऑन क्वार्टाइल्स. क्वार्टाइल्सच्या टर्म्स मध्ये जर आपण आपला स्क्यूनेस फाइंड करत असू, त्याचा फॉर्म्युला होता बीटा 1 इज इक्वल टू Q1 प्लस Q3 मायनस 2MC डिवायडेड बाय Q3 मायनस Q1 और Q1 प्लस Q3 मायनस 2Q2 डिवायडेड बाय Q3 मायनस Q1. ओके. दिस इज फॉर्म्युला फॉर युअर बीटा 1 फॉर जेव्हा तुम्हाला तुमचे जे गिवन टर्म्स आहेत त्या क्वार्टाईलच्या रेंजमध्ये, मीन्स युअर फर्स्ट क्वार्टाईल दिलेली असेल, थर्ड क्वार्टाईल दिली असेल, देन दॅट टाइम यू हॅव टू यूज दिस फॉर्म्युला. ओके. त्याच्यानंतर हे आपल्याला रिलेशन्स दिले होते. स्क्यूड लेफ्ट असेल तर त्यावेळेला काय होतं तर मीन हा मीन इज लेस दॅन मेडियन इज लेस दॅन मोड. याच्यामध्ये मी तुम्हाला बोलले होते की हे जे टर्म्स आहेत हे लक्षात ठेवणं मस्ट आहे, कारण की 1 मार्क्सचे क्वेश्चन याच्यावरती येऊ शकतात. पुढचा जो सिमेट्रिक नॉर्मल जो आहे, म्हणजे नॉर्मलला जर सिमेट्रिक जर तुमचं कर्व असेल तर त्यावेळेला तुमचं काय असणार आहे? मीन इज इक्वल टू मेडियन इज इक्वल टू मोड. व्हेन युअर मोड मीडियन आणि मीडियन आणि मोड ह्या तिन्ही टर्म्स ह्या इक्वल असतील, देन दॅट टाइम युअर सिमेट्रिक नॉर्मल कर्व विल बी ऑकर्स. ओके. त्याच्यानंतर व्हेन युअर मोड इज लेस दॅन मेडियन इज लेस दॅन मीन, देन दॅट टाइम युअर स्क्यूड राईट. ओके. स्क्यूड कसा असणार आहे? राईट साईडला तुमचा स्क्यू असणार आहे. सो दॅट्स वाय हा जो पूर्ण जो आपला स्क्यूड राईट आहे ह्याच्यावरती सुद्धा 1 मार्क साठी आपल्याला एखादा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे.
ओके. त्याच्यानंतर पुढचं आपल्याला दिलं होतं की पॉझिटिव्ह स्क्यूनेस आणि निगेटिव्ह स्क्यूनेस आपल्याला रिलेशन सांगितले होते. तर मी काय होता पॉझिटिव्ह स्क्यूनेस साठीचा मोड इज लेस दॅन मीडियन इज लेस दॅन मीन मीन्स युअर पॉझिटिव्ह स्क्यूनेस इज युअर स्क्यूड राईट. Okay, when your negative skewness means what? Mode is greater than median is greater than mean, then that time your skewness is negative. Okay, युअर स्क्यूनेस इज निगेटिव्ह आणि त्यावेळेला कोणतं असणार आहे युअर स्क्यूड इज लेफ्ट. ओके, रिलेशन्स वाटल्यास या ठिकाणी बघून घ्या. या ठिकाणी आपल्याला ह्या टाइप मध्ये रिलेशन्स आपल्याला दिलेले आहेत. ओके, पुढे जे आपल्याला कोएफिशियंट ऑफ स्क्यूनेस दिलेला आहे, कोएफिशियंट ऑफ स्क्यूनेस इज डिनोटेड ॲज अ बीटा वन, राईट. सो दॅट्स वाय बीटा वन इज इक्वल टू काय होणार आहे, बीटा वन इज इक्वल टू μ3 स्क्वेअर डिवायडेड बाय μ2 क्यूब. ओके, μ3 डिवाइडेड बाय μ2 क्यूब हा जो फॉर्म्युला आहे ते रिलेशन बिटवीन आपला μ3 आणि μ2 मधले जे आपलं रिलेशन आहे ते दिलेलं असेल. देन दॅट टाइम यू आर फाइंडिंग युअर स्क्यूनेस फ्रॉम दिस फॉर्म्युला. ओके, त्याच्यानंतर पुढचा पॉईंट बघितला तर कर्टोसिस. कर्टोसिस मीन्स व्हॉट? कर्टोसिस सिग्निफाइज द पिकनेस ऑफ डिस्ट्रीब्युशन कर्व. ओके, पिकनेस ऑफ डिस्ट्रीब्युशन कर्व. ओके, तर आपला जो कर्टोसिस आहे, कर्टोसिस आपण डिनोट करतो बीटा 2 ने. ओके, कर्टोसिस बीटा 2 ने आपण डिनोट करतो. तर बीटा 2 चा फॉर्म्युला आहे μ4 डिवाइडेड बाय μ2 स्क्वेअर. ओके, कर्टोसिस मीन्स व्हॉट? युअर पिकनेस ऑफ युअर कर्व किंवा डिस्ट्रीब्युशन जो कर्व आहे तुमचा, त्याचा पिकनेस मीन्स व्हॉट? युअर डिस्ट्रीब्युशन कर्व. आणि त्याच्यानंतर कर्व इज नायदर फ्लॅट नॉर पीक्ड, देन इट इज कॉल्ड एज अ नॉर्मल और मिसोकर्टिक. ओके, ह्या ठिकाणी लक्षात घ्या, आपल्याला ही डायग्राम दिली होती ती मी ही डायग्राम तुम्हाला 1 मार्क साठी तुम्हाला इम्पॉर्टंट म्हणून सांगितलं होतं. काय आहे त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात घ्या. वेन युअर बीटा 2 इज लेस दॅन 3 देन दॅट टाइम युअर कर्व और डिस्ट्रीब्युशन इज कॉल्ड एज अ लेप्टोकर्टिक. ओके, त्याच्यानंतर वेन युअर बीटा 2 इज इक्वल टू 3 असेल तर त्यावेळेला तुमचा जो कर्टोसिस आहे, कर्व आहे, तो काय आहे तर मिसोकर्टिक असणार आहे. आणि व्हेन युअर बीटा 2 इज लेस दॅन 3 देन दॅट टाइम युअर कर्टोसिस इज अ प्लॅटिकर्टिक. ओके, तर हे जे 3 टर्म्स आहेत हे लक्षात घ्या की आपल्याला जर तुमचा जो बीटा 2 दिलेला असेल, एखादा क्वेश्चन असा सुद्धा विचारला जाऊ शकतो की तुम्हाला बीटा 2 इज इक्वल टू एखादी व्हॅल्यू दिलेली असेल, बीटा 2 इज इक्वल टू 2 दिलेलं असेल आणि तुम्हाला विचारलेलं असेल तर विच टाइप ऑफ कर्टोसिस इज फाइंड इयर किंवा कोणत्या टाइपचं कर्टोसिस या ठिकाणी आपल्याला अवेलेबल आहे. देन दॅट टाइम हे जे रिलेशन्स आहेत, वेन युअर बीटा 2 इज ग्रेटर दॅन 3, बीटा 2 इज इक्वल टू 2, बीटा 2 इज लेस दॅन 3, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवा. वेन युअर बीटा 2 इज ग्रेटर दॅन 3 देन दॅट टाइम तुमचा जो कर्व आहे तो तुमचा कोणता असणार आहे? लेप्रोकर्टिक हा कर्व असणार आहे. वेन युअर बीटा 2 इज इक्वल टू 3 देन दॅट टाइम युअर कर्व विल बी मिसोकर्टिक. आणि वेन युअर बीटा 2 इज लेस दॅन 3 देन दॅट टाइम युअर कर्व इज प्लॅटिकर्टिक. ओके, then your gamma 1 is equal to how much? Square root of beta 1. ओके, काय त्याच्यानंतर गॅमा 2 इज इक्वल टू बीटा 2 मायनस 3. ओके, हे जे फॉर्म्युले आहेत हे आपल्याला काही क्वेश्चन सॉल्व्ह करताना आपल्याला लागणार आहेत. सो दॅट्स वाय फॉर्म्युलीज लक्षात ठेवा. ओके, ह्याच्यानंतर हे आपण फॉर्म्युले क्वेश्चन्स बघितले ते आपण आता रिवाइज करून नको, कारण की पुढचे क्वेश्चन्स आपण ह्या ठिकाणी फाइंड करून घेणार आहोत. ओके, त्याच्यानंतर पुढचं आपल्याला ह्या ठिकाणी न्यू टॉपिक दिलेला आहे आपल्याला. ह्या ठिकाणी आपल्याला कोरिलेशन अँड रिग्रेशन सांगितलेलं आहे. ओके, आता बायव्हॅरिएट डेटा, व्हॉट इज मीन बाय बायव्हॅरिएट डेटा तो आपण इथे बघूया. When we do the only one measurement on each observation, then it is considered as a univariate analysis. Okay, means you are one measurement on each observation system, then that time you are consider that analysis as a univariate analysis. If more than our measurements are made on the each observation, then it is considered as a multivariate.
ओके. मोर दॅन टू और मोर दॅन टू जर आपल्याला व्हॅल्यूज आपल्याला ऑब्झर्वेशन्स असतील, देन दॅट मेजरमेंट्स असतील, तर त्यावेळेला काय असणार आहे, तुमचा जो अनालिसिस आहे तो मल्टीव्हॅरिएट अनालिसिस असणार आहे. Hence, if exactly two measurements are made on each observation, then it is called as a bivariate analysis. In this section, we mainly focus on the bivariate analysis, where as only two variables are considered. Bivariate data can be shown in the table with two columns. ओके. आता टू कॉलम्स मध्ये आपल्याला सांगितलेलं फॉर बायव्हॅरिएट वेन युअर ऑब्झर्वेशन और मेजरमेंट्स आर टू, दोन दोन ऑब्झर्वेशन असतील, देन दॅट टाइम तुमचा जो डेटा आहे तो कोणता असणार आहे, तर बायव्हॅरिएट असणार आहे. ओके. बायव्हॅरिएट डेटा. आणि ते आपल्याला शो एखाद्या टेबलमध्ये शो करताना आपण काय करणार आहोत, त्याला आपण दोन कॉलम्स देणार आहोत, कारण की दोन व्हॅल्यूज आहेत, एक्स आणि वाय, दोन व्हॅल्यूज आर देअर. ओके. तर फर्स्ट आपलं ऑब्झर्वेशन ह्या ठिकाणी काय दिलंय की एक्सचं ऑब्झर्वेशन काय आहे, ऑब्झर्वेशन फर्स्ट हे 5 आहे. सेम ऑब्झर्वेशन फर्स्ट नुसार वायची व्हॅल्यू किती आहे, तर 7 आहे. म्हणजे तुमच्या व्हॅल्यूज ह्या कोणत्याही असतील, ऑब्झर्वेशन कितीही असतील, मल्टिपल नंबर्स ऑफ ऑब्झर्वेशन आर देअर, पण तुमच्या ज्या व्हेरिएबल व्हॅल्यूज आहेत, ज्या तुमच्या मेजरमेंट्स आहेत ऑब्झर्वेशनचे, ते काय आहेत, तर ते 2 असणार आहेत. ओके. सो दॅट्स वाय ह्या टाईपच्या डेटाला आपण काय म्हणतो, बाय व्हॅरिएट डेटा. Okay, here two measurements are x and y, since x and y are calculated for each observations. For one observation data is x comma y. Okay. um, तर हा दिस इज फॉर युअर बायव्हॅरिएट डेटा. त्याच्यानंतर पुढचा पॉइंट आहे आपल्याला स्कॅटर प्लॉट दिलेला आहे. ओके. व्हॉट इज मीन बाय स्कॅटर प्लॉट बघून घेऊया. स्कॅटर प्लॉट और स्कॅटर डॉट. ओके. तर ह्या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे, the most important graphical summary of bivariate data x comma y on graph by means of the plot is called as a scatter or dot diagram. ओके. आता जो तुम्हाला ऑब्झर्वेशन बायव्हॅरिएट डेटामध्ये मिळाले, बायव्हॅरिएट मीन्स व्हॉट, टू नंबर ऑफ ऑब्झर्वेशन्स आर देअर, राईट. सो दॅट्स वाय जर हे दोन नंबर ऑफ ऑब्झर्वेशन्स आहेत, जर ते आपण ग्राफिकल मेथडमध्ये किंवा ग्राफिकल रिप्रेझेंटेशनने आपण जर ते शो केले, तर त्यावेळेला आपल्याला ऍक्सेस किती मिळणार आहेत, अगेन 2 मिळणार आहेत, राईट. आणि ते जर 2 आहे, जे 2 ऍक्सेस आहेत त्या ग्राफिकल रिप्रेझेंटेशन मध्ये जर आपण ते शो केले, तर ते आपल्याला कोणत्या फॉर्मॅट मध्ये शो करता येणार आहे, तर डॉटच्या फॉर्मॅटमध्ये, राईट ना. सपोज आपण एखादा पॉईंट ह्या ठिकाणी आहे असं कन्सिडर केला, तर हा डेटा आपल्याला शो करताना काय केलेलं आहे आपण, तर तो डॉटच्या फॉर्मॅटमध्ये आपण शो केलेला आहे. मीन्स युअर पॉइंट इज 2, 3. आपण असं कन्सिडर करूया 2, 3 जर तुम्ही एखाद्या ग्राफिकल तुमच्या एक्स आणि वाय ऍक्सेसच्या फॉर्मॅटमध्ये ड्रॉ केलेलं असेल, तर त्यावेळेला तुम्ही काय करणार आहात, दोघांचं म्हणजे एक्स ऍक्सेसला किती दिलेलं आहे, 2 व्हॅल्यू दिलेली आहे, आणि वाय ऍक्सेसला 3 व्हॅल्यू दिलेली आहे. या दोघांचं इंटरसेक्शन ज्या पॉइंटला होतंय त्या पॉइंटला आपण काय करतो की एक डॉट डिफाईन करतो. आणि तो डॉट म्हणजेच काय असतो त्या ठिकाणी, तर त्याची व्हॅल्यू असते आपल्याला 2, 3, राईट. तर ते रिप्रेझेंट करताना आपण डॉटच्या फॉर्मॅटमध्ये ड्रॉ करून घेतो. त्यालाच आपण काय बोलतो, तर डॉट डायग्राम, अदरवाइज स्कॅटर डायग्राम. ओके. हिअर इच पेअर ऑफ एक्स वाय रिप्रेझेंट्स बाय सम डॉट्स और क्रॉस एक्स ऑन द सिम्पल ग्राफ पेपर. ओके. हे आपण आता लहानपणीच केलेले, एक 10वी-12वी पर्यंत आपल्याला हे सर्व झालेले आहे. ओके. काय करतो आपण, एखादा डॉट रिप्रेझेंट करताना एकतर डॉटच्या फॉर्मॅट, अदरवाइज क्रॉसच्या फॉर्मॅटमध्ये आपण काय करतो की ते ग्राफ पेपर वरती आपण काय करतो, प्लॉट करतोय. ओके. The number of dots or cross identifies the number of observations. Scatter diagram or plot gives the better understanding about the nature of relationship between the variables. For scatter plot, no correlation or independent correlation. आता फर्स्ट आपल्याला बघायचंय की नो कोरिलेशन और इंडिपेंडेंट कोरिलेशन. आता तुम्हाला व्हॉट इज मीन बाय स्कॅटर प्लॉट और स्कॅटर डायग्राम किंवा स्कॅटर डॉट जे काय आहे हे कळालं असेल की काय आहे. तर बायव्हॅरिएट डेटा जो आहे तो बायव्हॅरिएट डेटा आपण ग्राफिकल रिप्रेझेंटेशन मध्ये म्हणजेच ऑन ग्राफ पेपर जर आपण रिप्रेझेंट करत असू, तर त्या ठिकाणी आपण प्रत्येक जी व्हॅल्यू आहे ती आपण डॉट अदरवाइज क्रॉस च्या मॅनर मध्ये आपण काय करतो, रिप्रेझेंट करतो ऑन ग्राफ पेपर.
ओके, त्यालाच आपण काय बोलतो, स्कॅटर प्लॉट, अदरवाइज स्कॅटर डॉट्स किंवा स्कॅटर डायग्राम बोलतो. ओके, तर त्याच्यामध्ये आता कोरिलेशन आपण बघतोय. तर एखाद्या वेळेस पॉसिबिलिटी असेल की नो कोरिलेशन, राईट. नो कोरिलेशन मीन्स काय असेल, तर इफ द डॉट्स डू नॉट शो एनी पर्टिक्युलर टेंडन्सी, then these variables are not correlated or they are independent. So okay, so no relations exist between x and y. ओके, आता काय सांगितलेलं आहे आपल्याला की नो कोरिलेशन मीन्स व्हॉट, जे तुम्ही डॉट्स तुम्ही तुमच्या एखाद्या डायग्राम वरती रिप्रेझेंट करता, इफ युअर डॉट्स डू नॉट शो एनी पर्टिक्युलर टेंडन्सी, ज्या वेळेला तुमच्या जे डॉट्सची आपल्याला डॉट प्लॉट करून झाल्यानंतर त्या डॉट्स मध्ये कोणतंही असं एखादं रिलेशन भेटत नाही किंवा कोणतीही पर्टिक्युलर अशी टेंडन्सी भेटत नाही, वेदर इट इज पॉझिटिव्ह डायरेक्शन, अदरवाईज निगेटिव्ह डायरेक्शन, किंवा कुठेही आपल्याला त्यांच्यामध्ये कोणतीही एक सिमेट्री भेटत नाहीये, कोणत्याही फॉर्मॅटमध्ये ते कुठेही आपल्याला अस्तव्यस्त आपल्याला जर पॉइंट्स जर मिळाले, देन दॅट टाइम त्या टाईपचे जे ग्राफ्स आहेत त्याला आपण काय म्हणतो, नो कोरिलेशन ऑर इंडिपेंडंट कोरिलेशन. ओके, हिअर डायग्राम गिवन. आता एक्स आणि वाय ऍक्सिस दिलेला आहे, ह्यांच्यामध्ये आपल्याला हे असे सर्व काही ठराविक पॉइंट्स आपल्याला प्लॉट करून दाखवलेले आहेत. आता हे जे डॉट्स आहेत ते पर्टिक्युलर अशी कोणती तरी एखादी टेंडन्सी आपल्याला दाखवत नाहीये. कोणताही डॉट कुठेही आपल्याला आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतो. सो दॅट्स वाय दिस काइंड ऑफ प्लॉट्स वी कॉल्ड इट ॲज अ स्कॅटर प्लॉट किंवा नो कोरिलेशन और independent correlation. Okay, nothing correlation between each and every dot, then that time त्या टाईपच्या कोरिलेशनला आपण काय म्हणतो, नो कोरिलेशन. ओके, त्याच्यानंतर पुढे काय दिलेलं आहे आपल्याला, if the dot shows upward and downward trends, then the variable is called as a positively correlated. ओके, आता काय सांगितलेलं आहे, पॉझिटिव्ह कोरिलेशन लक्षात घ्या. पॉझिटिव्ह कधी म्हणतो, म्हणू शकतो आपण, वेन युअर एक्स ची व्हॅल्यू चेंज होते, तशीच तुम्हाला काय करायला लागणार आहे, वाय ची व्हॅल्यू जर चेंज होत असेल, एक्स ची व्हॅल्यू आहे ती ज्या वेळेला तुम्ही चेंज करताय त्याच्यानुसार तुमची वाय ची व्हॅल्यू ही चेंज होत असेल आणि ती कंटिन्युअसली अपवर्ड डायरेक्शन मध्ये असेल किंवा कंटिन्युअसली अपवर्ड डाऊनवर्ड ट्रेंड्स असेल, त्यावेळेला आपण काय बोलतो, त्या व्हेरिएबल्स आपण बोलू शकतो तर पॉझिटिव्हली स्क्यूड म्हणजे पॉझिटिव्हली कोरिलेटेड. ओके, आणि ह्याची डायग्राम आपल्याला ह्या ठिकाणी दिलेली आहे, ए दिलेली आहे ती पॉझिटिव्ह कोरिलेशनची दिली. काय केलेलं आहे, एक वाय ऍक्सिस वरती आपण काय घेतलंय, वाय इज इक्वल टू एफ ऑफ एस, आणि एक्स ऍक्सिस वरती आपल्याला काय घेतलंय, एक्स ऍक्सिस घेतलेलं आहे. ओके, ऍज युअर एक्स चेंजेस देन दॅट टाइम युअर वाय इज ऑल्सो गॉट चेंज. आणि पूर्ण जो प्लॉट आहे तो काय आहे, कंटिन्युअसली अपवर्ड डायरेक्शन मध्ये आहे या ठिकाणी. ओके, आणि अपवर्ड डायरेक्शन मध्ये आहे आणि ह्या त्यामुळे ह्याला आपण काय बोलतो, तर पॉझिटिव्हली कोरिलेशन, पॉझिटिव्ह कोरिलेशन बिटवीन एनी डॉट्स. पुढे काय पॉईंट दिलेला आहे, इफ ऑल डॉट्स लाय ऑन द स्ट्रेट लाईन फ्रॉम लोअर लेफ्ट कॉर्नर टू अपर लेफ्ट हँड कॉर्नर, देन it is called as a perfectly positive correlation. Okay, this is for your perfectly positive correlation. झिरो पासून आपल्याला काय होणार आहे, कंटिन्युअसली व्हॅल्यू ही इन्क्रीज होत जाणार आहे आणि एक स्ट्रेट अशी एक लाईन मिळते आपल्याला या ठिकाणी. ओके, म्हणजेच ह्याला आपण काय बोलतो, तर पॉझिटिव्हली स्क्यूड किंवा पॉझिटिव्हली कोरिलेशन आपण बोलतो. सेम आपल्याला पुढचा पॉईंट दिलेला आहे, इफ द डॉट शोज द डाऊनवर्ड फ्रॉम टॉप ऑफ द लेफ्ट कॉर्नर टू लोअर राईट हँड कॉर्नर, then the correlation is called as a negatively correlation. आता ह्या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे, जो आपला वाय आहे तो ऍट द स्टार्टिंग पॉइंट हा काय मॅक्झिमम दाखवलाय किंवा हायर सांगू शकतो, की अप्पर जो लेफ्ट कॉर्नर आहे तो आपण काय करतोय की हाय घेतोय, आणि जो आपण जसं जसं राईट साईडला किंवा राईट हँड कॉर्नरला येऊ जसं जसं तुमची व्हॅल्यू काय होणार आहे त्या डाऊनवर्ड डायरेक्शनला जाणार आहे, त्याला आपण काय बोलतो, तर निगेटिव्हली कोरिलेशन बोलतो.
Okay, these are the three correlations type: no correlation, पॉझिटिव्ह कोरिलेशन अँड निगेटिव्ह कोरिलेशन. पॉझिटिव्ह म्हणजेच काय आहे, लोअर टू मॅक्झिमम जाणार आहे. ओके, म्हणजे 0 पासून जर स्टार्ट झालं असेल तर ऍट द एंड तो मॅक्झिमम व्हॅल्यू असणार आहे. ओके, निगेटिव्हली स्क्यूड म्हणजेच काय, स्टार्टिंगला काय व्हॅल्यू मॅक्झिमम आहे आणि ऍज युअर एक्स चेंजेस तुमच्या व्हॅल्यूज आहेत त्या काय होणार आहेत, त्या स्लोली कमी होत जातात. त्याच्यामुळे आपण ह्या ठिकाणी ह्या टाईपच्या ज्या डायग्राम्स आहेत त्याला आपण काय म्हणतो, तर निगेटिव्हली कोरिलेशन, निगेटिव्ह कोरिलेशन. ओके, त्याच्यानंतर पुढचा पॉईंट दिलेला आहे, कोरिलेशन सांगितलेलं आहे. मेनी टाइम्स वी कम अक्रॉस सिच्युएशन वेअर टू व्हेरिएबल्स आर इंटररिलेटेड. इफ टू व्हेरिएबल्स that is in bivariate distribution x and y changes such that the change in one variable affects the change in the other variable, then these variables are said to be a correlated, and this relationship is called as a correlation. Example, relation between income and expenditure, a relation between price and demand, etc. आता व्हॉट इज मीन बाय कोरिलेशन? कोरिलेशन मीन्स व्हॉट, तुमच्या ज्या एक्स आणि वायच्या व्हॅल्यू आहेत त्या एकमेकांच्या व्हॅल्यू चेंज होतात तसे त्यांच्या व्हॅल्यू सुद्धा चेंज होत जाणार आहे. ओके, then that time that variable we can say it as a कोरिलेटेड किंवा कोरिलेशन त्या दोन पॉइंट्स मध्ये आपल्याला बघायला मिळतं. ओके, सो ह्या ठिकाणी आपण काय म्हणतो, ह्या ठिकाणी ज्या म्हणजे ऍज युअर एक्स व्हॅल्यू चेंजेस, देन दॅट टाइम तुमची वायची जी व्हॅल्यू आहे त्या जे इंटर रिलेटेड टर्म्स आहेत त्यांच्या व्हॅल्यूज वरती आपल्याला अफेक्ट बघायला मिळतो, त्यालाच आपण काय म्हणतो, कोरिलेशन. ओके, म्हणजेच काय म्हणता येईल, एक्स अँड वाय चेंजेस सच दॅट द चेंज इन द व्हेरिएबल अफेक्ट्स द चेंज इन द अदर व्हेरिएबल्स. Okay, then this variable is said to be a correlated or correlation. ओके, आणि त्या रिलेशनशिपला आपण कोरिलेशन बोलतो. ओके, आता एक्झाम्पल काय घेतलं आपण या ठिकाणी, की इफ युअर जसे तुमचे इन्कम्स आहेत आणि त्याच्यानुसार तुमचे एक्सपेंडिचर्स आहेत. ओके, आणि त्याच्यानंतर सेकंड एक्झाम काय काय घेतलंय, की प्राइस आणि डिमांड. मीन्स युअर जशी तुमची प्राइस चेंज होते तशी तुमची डिमांड सुद्धा काय होते, व्हॅरी होत जाते. ओके, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या इंटरडिपेंडंट आहेत. जर तुमची प्राइस कमी असेल तर त्यावेळेला त्याची डिमांड सुद्धा कमी जास्त असू शकते. म्हणजेच काय असणार आहेत, ह्या ज्या सर्व टर्म्स आहेत त्या इंटर रिलेटेड आहेत किंवा इंटर कनेक्टेड आहेत. ओके, म्हणजेच काय आहेत, त्यांच्यामध्ये आपल्याला कोरिलेशन बघायला मिळतं. ओके, त्याच्यानंतर काय दिलेले, नोट काय दिलेले, रिमेंबर एक्स आय कॉमा वाय आय is another ordered pair. First component of every pair is observation, a variable x, and second component in every pair is observation on variable y. Also, component xi and yi are inseparable. That is, we cannot rearrange the pairs like x3, y5. मीन्स या ठिकाणी आपल्याला जर काय सांगू शकतो आपण, की ज्या वेळेला तुमचा एक्स हा 3 आहे त्यावेळेला तुमचा वाय सुद्धा काय असणार आहे, 3 असणार आहे. ओके, म्हणजेच काय सांगतो आपण, जेव्हा तुमच्या ज्या व्हॅल्यूज ज्या गिवन घेतलेल्या आहेत त्या गिवन घेतलेल्या व्हॅल्यू आपल्याला कंटिन्युअसली आपल्याला त्याच्यानुसार आपल्या ह्या दोन्ही व्हॅल्यू चेंज होतात, म्हणजेच एक्सची आणि वायची सुद्धा. ओके, आता टाइप्स ऑफ कोरिलेशन दिलेले आपल्याला, पॉझिटिव्ह कोरिलेशन, ओके, निगेटिव्ह कोरिलेशन आणि परफेक्ट कोरिलेशन. आता काय टाइप्स आपण बघून घेऊया. Positive correlation means what? If the increase or decrease in one variable corresponds to the increase or decrease in the variable, then the correlation is called as a positive directive correlation. Means काय? If your एखादी जी व्हॅल्यू आहे ती इन्क्रीज होत असेल, त्याच्यानुसार आपली जी सेकंड व्हॅल्यू आहे ती इन्क्रीज होत असेल, म्हणजेच काय असणार आहे, की सी हिअर, जर ही तुम्ही डायग्राम जर कन्सिडर केलीत, जसं तुमचा एक्स हा चेंज होतोय किंवा एक्स हा वाढतोय, तसं तुमचं वायची व्हॅल्यू सुद्धा काय होते, ती इन्क्रीज होत जाते.
राईट. म्हणजेच काय होणार आहे, ते व्हायसा वर्सा नाहीये. पण ह्या वेळेला काय व्हायसा वर्सा म्हणते, म्हणजे अपोजिट रिएक्शन्स, अपोजिट ऑपरेशन नाहीये. जसा तुमचा एक्स हा चेंज होतोय तसा तुमचा वाय सुद्धा चेंज होतोय, पण अपोजिट डिरेक्शन मध्ये नाहीत. म्हणजेच काय सांगतोय आपण, जर तुमचा एक्स हा इन्क्रीज होतोय तर त्याचनुसार तुमचा वायची व्हॅल्यू सुद्धा इन्क्रीज झाली पाहिजे. Then that type of correlation we say it, call it as a positive correlation. Okay. त्याच्यानंतर काय, निगेटिव्ह कोरिलेशन. इफ increase or decrease in one variable correspond to the decrease or increase um, in other variables, then the correlation is called as a negative or inverse correlation. If there is a no relations between two variables, then the variable is so said to be a independent. आता निगेटिव्ह कोरिलेशन म्हणजेच काय, की जसा तुमचा ज्या मॅटरमध्ये ही जी निगेटिव्ह कोरिलेशनची डायग्राम बघून घ्या. वेन युअर एक्सची व्हॅल्यू ही इन्क्रीज होत जाते, तसे तुमची वायची व्हॅल्यू काय होणार आहे, ते डिक्रीज होत जाणार आहे. म्हणजेच ह्या दोन्ही पण काय आहेत, त्या इन्व्हर्सली प्रपोर्शनल असेल असं की लक्षात घ्या, की एकमेकांवरती डायरेक्टली डिपेंड नाहीये, त्या काय आहेत, इन्व्हर्स प्रोपोर्शनल आहेत. देन दॅट टाइम आपण काय म्हणतो, तर ह्या ज्या जसं तुमचा एक्स हा इन्क्रीज होईल तर तुमचा वायची व्हॅल्यू काय होणार आहे, डिक्रीज होणार आहे. एक्स हा जर तुमचा मॅक्झिमम असेल त्याच वेळेला तुमची वायची व्हॅल्यू ही मिनिमम असणार आहे. आणि व्हेन युअर वाय व्हॅल्यू इज इन मॅक्झिमम, देन दॅट टाइम तुम्ही युअर एक्स व्हॅल्यू इज मिनिमम. ओके. म्हणजेच काय आहे, ते एकमेकांवरती इन्व्हर्स आहेत, इन्व्हर्स कोरिलेशन आहे या ठिकाणी. त्या टाईपचे जे कोरिलेशन आहेत त्याला आपण काय म्हणतो, निगेटिव्ह कोरिलेशन ऑर इन्व्हर्स कोरिलेशन. ओके. पुढचा जो पार्ट आहे आपल्याला परफेक्ट कोरिलेशन. व्हॉट इज मीन बाय परफेक्ट कोरिलेशन? If two variables vary in such a way that their ratio is always constant, then the correlation is said to be a perfect correlation. Okay, means काय सांगू शकतो की when your two variables varies in such a way that there is a ratio is always constant, दोघांमधला जो रेशो आहे तो काय असणार आहे, ऑलवेज कॉन्स्टंट असणार आहे, देन द कोरिलेशन इज कॉल्ड एज अ परफेक्ट कोरिलेशन. ते जे कोरिलेशन आहे त्याला आपण काय म्हणतो, परफेक्ट कोरिलेशन आपण बोलतो. ओके. अदर टाइप्स सच ॲज नॉन लिनियर और curvilinear correlation, simple or partial and multiple correlation, the graphical representation of the bivariate distribution xi, yi on the graph means of the point is called as a scatter or dot diagram. ओके. आता पुढचा पॉइंट काय दिलेला आपल्याला, कोव्हेरियन्स दिले. ओके. आता कोव्हेरियन्स मीन्स व्हॉट, लेट कन्सिडर n pair of observations of two variables x and y such that x1 y1 x2 y2 up to xn yn, where x1 x2 up to xn are observed values of x and y1 y2 y3 up to yn are observed values of y. The very deviation of x from x values from their mean x bar are x minus x bar दूसरी व्हॅल्यू दिली आहे x2 minus x bar up to xn minus x bar. Okay. Then similarly for deviations of y values with their mean is y bar are y minus y bar, y2 minus y bar up to yn minus y bar. ओके. कोव्हेरियन्स ऑफ एक्स वाय इज इक्वल टू काय मिळणार आहे, x1 मायनस एक्स बार इंटू y1 मायनस y बार प्लस x2 मायनस एक्स बार इंटू y2 मायनस y बार अप टू xn मायनस एक्स बार इंटू yn मायनस y बार डिवाइडेड बाय n. ओके. त्याच्यानंतर काय होणार आहे, तर आपल्याला या ठिकाणी तुमचा एक्सचा जो डेव्हिएशन आहे तो इंटू तुमचा वायचा डेव्हिएशन आपल्याला या ठिकाणी सर्व ठिकाणी बघतोय. सो दॅट्स वाय इन जनरल फॉर्म्युला काय होणार आहे, 1/n जो आपल्याला डिवायडेड आहे तो आपण 1/n इथे या ठिकाणी सेपरेट आउट करून घेतलाय. समेशन ऑफ xi मायनस एक्स बार इंटू yi मायनस y बार. ओके. म्हणजे जो तुमचा एक्स मल्टिपल आहे आणि वाय मल्टिपल आहे ते काय असणार आहे, त्यांचं आपल्याला समेशन करायचंय. ओके. आणि त्याच्यानुसार आपण काय केलंय पुढं, डिवाइड बाय 1/n समेशन ऑफ xi
कॉमा सॉरी xi yi मायनस xi y बार मायनस x बार yi प्लस x बार y बार which is equal to 1 upon n summation of xi yi minus summation of xi divided by n minus x bar into summation of yi divided by n plus x bar into y bar in bracket n divided by n. त्याच्यानंतर काय केलेलं आहे या ठिकाणी आपल्याला पूर्ण जो क्वेश्चन आहे तो आपल्याला काय सॉरी जो आपल्या पुढची जी स्टेप आहे ती आपल्याला काय मिळते समेशन ऑफ xi मायनस yi सॉरी xi इंटू yi मायनस x बार y बार मायनस x बार y बार प्लस x बार y बार. ओके आणि आपल्याला फायनली आपल्याला कोव्हेरन्सचा फॉर्म्युला काय मिळतो कोव्हेरन्स इज इक्वल टू 1 अपॉन n समेशन ऑफ xi yi मायनस x बार. ओके कोव्हेरन्स आपल्याला फॉर्म्युला आपल्याला मिळालेला आहे तर कोव्हेरन्स वरती आपल्याला काही क्वेश्चन सॉल्व्ह करायला आहेत ते पण पुढे बघूया. ओके आता प्रॉपर्टीज काय दिल्यात कोव्हेरन्सच्या तर फर्स्ट प्रॉपर्टी इज कोव्हेरन्स ऑफ एक्स एक्स इज इक्वल टू कोव्हेरन्स ऑफ सॉरी व्हॅरियन्स ऑफ एक्स. सेकंड वन दिले इफेक्ट ऑफ चेंज ऑफ ओरिजिन कोव्हेरन्स ऑफ एक्स मायनस ए y minus b is equal to covariance of x comma y where your a and b are constant. Effect of change of scale covariance of x minus a divided by h comma y minus b divided by k which is equal to in 1 upon hk covariance of xy where your a b h and k are constant. थर्ड वन सॉरी नेक्स्ट आपली प्रॉपर्टी दिलेली आहे कोव्हेरन्स ऑफ ax प्लस bcy प्लस d इज इक्वल टू ac इंटू कोव्हेरन्स ऑफ xy. ओके ह्या ज्या प्रॉपर्टीज आहेत ह्या 5 मार्काला थेरी एक्झामला मोस्टली एक्झामला विचारतात. ओके पुढची जी प्रॉपर्टी दिली आहे कोव्हेरन्स ऑफ xy इज इक्वल टू कोव्हेरन्स ऑफ yx आणि कोव्हेरन्स ऑफ xy मे बी निगेटिव्ह व्हॅल्यूज ह्या आपल्याला प्रॉपर्टीज दिलेल्या आहेत कोव्हेरन्सच्या. ओके पुढचा पार्ट आहे जो आपण पुढच्या लेक्चरला बघूया. आणि आतापर्यंत हे टॉपिक्स कळालेत का आपण फर्स्ट लास्ट लेक्चरची जी रिव्हिजन होती ती रिव्हिजन आपण केलेली आहे आज आणि त्याच्यानंतर कोव्हेरन्स हा एक टॉपिक बघितलेला आहे. ओके आणि स्कॅटर प्लॉट वगैरे जे आपले जे जनरल रिप्रेझेंटेशन आहेत पॉइंट्सचे किंवा हे सर्व जे कोरिलेशन आणि रिग्रेशन मधले ते आपण बघितलेले आहेत. हे बेसिक पॉइंट्स कळालेले आहेत का पटकन मला जरा रिप्लाय द्या. येस सोनिया सुलतान उस्मा विनय कायलं समजलं काही प्रॉब्लेम नाही. कोणता टॉपिक आहे का कळालेलं नाहीये रिपीट करावं लागेल. विनय कळ ओके कळालेलं आहे ठीक आहे. मग चालेल हे लेक्चर आपण स्टॉप करूया.